नमस्ते. ऑलराऊंडर रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण पुरणपोळी म्हणजे खापरावरील मांडेची रेसिपी बघणार आहोत. पण आपल्याकडे खापरही नाही आणि चूलही नाही, तरीही आपण करणार आहोत. चला तर मग मी या ठिकाणी अर्धा किलो डाळ घेतली आहे, चणा डाळ. ती स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायची. कुकरमध्ये साधारणतः 1 लिटर पाणी घेतले. त्यामध्ये चणा डाळ टाकायची. 1 चमचा तेल टाकल्याने आपलं डाळ छान शिजते, मऊ. त्याच्यामुळे तेल टाकायचे आणि लवकर पण शिजते. थोडीशी हळद टाकायची. हळदीमुळे पुरणाचा रंग छान येतो. डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. बघू शकतात किती सुंदर डाळ त्या ठिकाणी मऊसूत डाळ आपली शिजलेली आहे. दाबून बघायची, पूर्ण डाळ प्रेस झाली की समजायचं आपली डाळ शिजलेली आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण गरम पाणी टाकलं आहे. म्हणजे ते गरम पाणी टाकल्यावरती जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. याची आपण कटाची आमटी करणार आहोत. खूप सुंदर लागते. डाळीच्या पाण्याची आमटी केल्याने पूर्ण पाणी डाळीतलं काढून घ्यायचं आहे. थोडेही पाणी राहू द्यायचं नाही. त्याच्यामुळे त्या चाळणीमध्ये पूर्ण आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे, म्हणजे थोडेही पाणी शिल्लक राहत नाही. बघू शकतात पूर्ण डाळ आपल्याला व्यवस्थित पाणी निघालं आहे. पुन्हा आता कुकरमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. गॅस चालू करायचा आहे. आता साधारणतः अर्धा किलो डाळीसाठी मी अर्धा किलो गूळ टाकलेला आहे. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमीही करू शकतात. शक्यतो पुरणपोळी ही गुळाचीच करायची. चव अतिशय सुंदर लागते. आता या ठिकाणी मी 1 पाव मैदा घेतलेला आहे. मैदा बारीक चाळणीने गाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित चाळून झालेला आहे आपला मैदा. आता साधारणतः 1 पाव आपण जी रोजची पोळी किंवा चपाती करतो त्याचं पीठ घ्यायचं आहे. तेही व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील कोंडा वगैरे निघून जातात. बघा किती बारीक छान पीठ आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची. हळदीमुळे आपली पुरणपोळी छान दिसते. थोडीशी पिवळसर, नाही टाकली तरी चालते. याच्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमच तेल टाकायचे. तेल हे गरम करून टाकायचे आहे. थोडं तेल गरम करून टाकली म्हणजे आपली पोळी छान लुसलुसीत होते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मिठाला त्या ठिकाणी मीठ, तेल, हळद सगळं व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता ह्या कोमट पाण्याने आपण पीठ भिजवून घेणार आहोत. शक्यतो गार पाणी वापरायचं नाही. बघू शकतात किती छान आपली कणिक भिजली गेली आहे. आता ती एका भांड्यामध्ये टाकून साधारणतः अर्धा ते 1 तास झाकून ठेवायची. व्यवस्थित वरून तेल लावायचे. हवाबंद झाकून ठेवायचे म्हणजे छान कणिक मुरते. आता आपल्याला मांडे करायचे आहेत म्हणून मी एक भाजीची मोठी कढई घेतलेली आहे. त्याच्या पाठी मागे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलं आहे. कारण मीठ आणि तेल लावलं तर म्हणजे आपली पोळी जी आहे त्याला चिकटत नाही, सहज त्या ठिकाणी पोळी निघते. म्हणून तेल आणि मीठ लावून घ्यायचं आहे आधीच कढईला. खापराच्या ऐवजी मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. आता आपल्याकडे चूल नाही म्हणून मी गॅसवरही मांडे करणार आहोत. आता
दोन्ही तिन्ही साईडला मी छोटेसे फरशीचे तुकडे ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला कढई ठेवता येते. आधी गॅस पेटवून घ्यायचा. आता जी मोठी कढई आपण आहे ती कढई ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्याकडे खापर नाही त्याऐवजी आपण कढईचा वापर करत आहोत. आता आपण पुरणपोळी करण्याची तयारी करत आहोत. 2 छोटे गोळे करून घ्यायचे आहेत सारख्या आकाराचे. दोन्ही गोळे व्यवस्थित छोटे आकाराचे लाटून घ्यायचे. यामध्ये आपण पुरण टाकून त्या ठिकाणी सगळीकडे व्यवस्थित कडेपर्यंत पुरण पसरवायचं आहे, म्हणजे आपल्या पोळीला काट येत नाही. सगळीकडे शेवटपर्यंत पुरण जातं. आता दोन्ही जे पिठाच्या गोळ्याचे पुऱ्या आहेत ते व्यवस्थित एकमेकांना दुमडून घ्यायचे आहेत. म्हणजे व्यवस्थित जर दुमडले तर त्या ठिकाणी जे पुरण आहे ते बाहेर निघत नाही. व्यवस्थित आता पीठ लावून दोन्ही हातांनी गोल गोल फिरवायचे, म्हणजे त्या ठिकाणी जे पुरण आपण भरलेले आहे ते व्यवस्थित सगळीकडे सारखं पसरतं. पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळपाटवरती लाटून घ्यायची आहे. जास्त प्रेस द्यायचा नाही. बघू शकतात किती छान लुसलुसीत आपले पोळी दिसते. शक्यतो पूर्ण पोळपाटभर मोठी पोळी लाटून घ्यायची. आता आपण मांडे करायला सुरुवात केली. दोन्ही हातावर जरा मोठी करून घ्यायची. बघू शकतात अशी पुरणपोळी हातावरती करायची आहे. आता आपण कढईवर पोळी टाकली आहे. किती मोठी आणि छान पुरणपोळी आपली तयार झालेली आहे, अगदी खापरावरच्या सारखे. थोडासा कडावरती करून बघायचे आपली पुरणपोळी मांडे त्या ठिकाणी पूर्ण शेकली गेली का नाही. बघू शकतात कुठेही फाटलेली नाही. व्यवस्थित पूर्ण कढईभर मोठी पुरणपोळी म्हणजे मांडे तयार झालेले आहेत. आता पलटून घ्यायचे. पूर्ण पोळी आपली छान त्या ठिकाणी शेकली गेलेली आहे. कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे.